भ समजला? भ कसा काढायचा समज? Yes, sir. ओके, परत एकदा दाखवतो मी तुम्हाला. इथं बघा. एक हे बघा, इथून आपण असा गेलो ना, हा 2 नंबरचा स्ट्रोक. त्याच्यानंतर उभी रेष. मी थोडं लांब बाजूला थोडस अंतर जास्त होईल पण तुम्हाला दाखवण्यासाठी. हे 3 नंबर आणि त्याच्यानंतर अर्धी रेष वरती. इथून पुढून रेष द्यायची नाही, अशी नाही, हे चुकीचं आहे. इथूनच रेष द्यायची. आणि हा चौथा स्ट्रोक म्हणजे असा, असं बघा.